नमस्कार गाववाल्यानो, काय म्हणतात? बरी आसात मा? गावची आठवण येता मा? आणि होय, मालवणी बोलतात मा? ती बोलाकच होई आणि आपल्या पोरातोरांका पण शिकोक होई. तर मी मयकाईन आजच्या भागात घेऊन इलोय गजाली गावचे व आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचे. चला तर मग आपल्या शेजाऱ्यांच्या घरात काय चालला ता बघूया. उचल उठ आणि तो नाचू ना माझा चल 9:30 वाजले. आता घेता बघा कसं निजलो हा. रातभर मोबाईलात आणि दिवसभर हतरुनात अशी ही आजकालची पोरा. नीज आणि मोबाईल ह्याच्याशिवाय यांका आणखी काही एक नाही. उठ मध्ये भाकरी सांडा उचल उठतोय ना डोळे उघडणार नाही. बाबा पुता कसली करत मार मार बरी खोट मार आता पाणी होत त्याच्याशिवाय त्याचे डोळे उघडायचे नाही. चाय चाय वाढणार तोंडा काय नाही तोंडा बसती चाय पिऊ ज्योती चाय पिऊ ती भाकरी पान भात भाकरी भागता तू का माका भाकरी आवडणार नाही. तर काय खातलंय काय भाकरी शिवाय ही भाकरी कोणा गावणार नाही. उठले काय ते बसले चुलीकडे खाऊ पण तो मिरक तोंडा दिलो बाय बाबा मदत करतील तर नाही. पैसे ती मॅगी आणते मेगी खाऊन शिरा पाडणार सगळ्यात. आऊस असा म्हणा भाकरी थापून देता हाल्या बाय लिली का असले नखरे करत बसायचे नाही. पैसे काही नाही असा बापाची कसे बंगते ह्या ठेवून नाही बदले पैशाचे काहीतरी यांचे पदी भाकरी नको म्हणता मॅगी होई खाऊ का. अरे आई ती गावता ती खाया मरे. लोकांची पोरा बघा तक तक तर येद्या भाकरी तुकड्या आणि ह्यांका गावता आता ह्यांका खाऊ नको नखरे ह्यांचे. भाकरी नको चढत राव. ही भाकरी कोणा गावणार नाही होत 10 रुपये नाही मॅगी खाऊ का पोटात पडला शिरा किती कशी ते मॅगी खातात ते आणि मग कसं चालायचं बघ त्याला तो भोपाल नाही असा. 10 रुपये 10 रुपये ना देते तुका 10 रुपये आजच्या घरी उद्या पण मग मागता कामाने ते किडे कसे खातात घराकडे येतात. रे हायता मॅगी फॅगी खातात तर बऱ्याच नाही खाणा आता असला खातात म्हणा नाही ते नको ते रॉग येतात नको त्या खाणा आणि मसनात जाणा म्हणतात तर वगीच न आताचा खाणा आहे फॉरेनचा आणि रोग आहे फॉरेनची. लोक जर पोर राहिला तर काय खाताना रे काय खाताना लगीन करून का प्रेम करत अरे देवा गडगडता दिसता थोडे शेणी आणि काटिया रवली भरूची ह्याचा काय ह्यो केव्हाय कोसळात त्याचा भरोसा असा आणि सगळ्यांचो इदवास करीत. चला जातोय काय शेणी आणि काटी असं ते उचलून टाकतोय. तर गाववाल्यानी ह्यो व्हिडिओ कसं वाटलो तो कमेंट मध्ये सांगा अजिबात विसरा नको. आणि होय लाईक कमेंट आणि शेअर करू अजिबात विसरा नको नाहीतर ह्या बघल्यात ना.